हे जे एक्झाम्पल आहे जो जॅकोबियन काढायचा आहे आपण इम्प्लिसिट फंक्शनच्या यूज करून काढू. एक काय दिलं आहे, एक रिलेशन आहे x1 प्लस x2 प्लस x3 अप टू xn इज द y1. नेक्स्ट x2 प्लस x3 अप टू xn इज द y1 प्लस y2. नेक्स्ट x3 प्लस x4 प्लस अप टू xn इक्वल टू y1 y2 y3. At the last xn equal to y1 y2 y3 up to yn. Show that x1 x2 x3 xn. The Jacobian of x1 x2 x3 xn with respect to y1 y2 y3 up to yn is the y1 raised to n minus 1 y2 raised to n minus 2 yn minus 2 raised to 2 yn minus 1. Let u1 equal to x1 plus x2 plus x3 up to xn minus y1. u2 is the x2 x3 xn minus y1 y2 and u3 x3 plus xn minus y1 y2 y3. un equal to xn minus y1 y2 y3 and yn. Now the Jacobian of implicit function, Jacobian of x1 x2 x3 xn with respect to y1 y2 yn is the minus 1 raised to n. At the numerator, Jacobian of u1 u2 to n with respect to y1 y2 y3 yn, and at the denominator, Jacobian of u1 u2 u3 up to un with respect to x1 x2 xn. हा implicitचा फॉर्म्युला आहे फॉर द Jacobian of x1 x2 x up to xn with respect to y1 y2 y3 yn. आता आपण पहिल्या डिनॉमिनेटरला जो जॅकोबियन आहे तो घेऊ. जॅकोबियन ऑफ u1 u2 अप टू un विथ रिस्पेक्ट टू y1 y2 अप टू yn. हा कसा असेल, partial derivative of u1 with respect to y1 y2 y3 and yn. In the second row, partial derivative of u2 with respect to y1 y2 y3 and yn. At the last, partial derivative of u1 with respect to y1 y2 y3 and yn. आता काय करू, हे सगळे फर्स्ट ऑर्डर पार्शियल डेरिव्हेटिव्हची किमती काढायला लागतील. u1 काय आपला x1 प्लस x2 अप टू xn मायनस y1. पार्शियली डिफरन्शिएटिंग u1 विथ रिस्पेक्ट टू y1 y2 y3 अप टू yn. विथ रिस्पेक्ट टू y1 म्हटल्यानंतर y1 आहे, y1चा डेरिव्हेटिव्ह -1. y2 ॲबसेंट आहे, y3 ॲबसेंट आहे, yn ॲबसेंट आहे, म्हणून बाकीचे सगळे काय येतील 0. आणि x1 हा इंडिपेंडंट yn आहे, त्यामुळं x1चा 0 येईल. u2 काय x2 प्लस x3 प्लस xn मायनस y1 y2. आता हे पार्शियली डिफरन्शिएटिंग u2 विथ रिस्पेक्ट टू y1 y2 y3. y1 इज प्रेझेंट. डेरिव्हेटिव्ह ऑफ y1 विथ रिस्पेक्ट टू y1 इज द 1 मायनस y2. विथ रिस्पेक्ट टू y2 y2चा 1 मायनस y1. आफ्टरवर्ड y3 y4 and yn are absent. Hence all the first order partial derivative with respect to y4 y5 up to yn are 0. u3 x3 plus up to xn minus y1 y2 y3. Partially differentiating u3 with respect to y1 y2 y3 up to yn. y1 is present, derivative y1 1 minus y2 y3. With respect to y2 y2चा 1 असेल minus y1 y3. y3चा 1 minus y1 y2. Afterwards, derivative with respect to y4 y5 up to yn all are 0. And the last, un is the xn minus y1 y2 y3 and yn minus yn. Partially differentiating u1 with respect to y1 y2 y3 yn. With respect to yn, y1 means y1चा 1 minus y2 y3 up to yn minus 1. In the next, with respect to काय असेल, विथ रिस्पेक्ट टू u1चा विथ रिस्पेक्ट टू y2 काय असेल मायनस y1 y3 y4 आणि yn मायनस 1. त्यानंतर yn असेल अप टू yn. त्यानंतर इथं पण इंटू yn असेल. त्यानंतर काय असेल, un विथ रिस्पेक्ट टू y3. आता ही y3चा 1 मायनस y1 y2 आणि y4 अप टू yn. ॲट द लास्ट un विथ रिस्पेक्ट टू yn काय असेल, मायनस y1 y2 अप टू yn मायनस 1 आणि ynचा डेरिव्हेटिव्ह 1.
हा असेल लास्ट. ह्या सगळ्या व्हॅल्यू आपण काय करू त्या जॅकोबियनमध्ये टाकू. पहिल्यांदा काय असेल -1 0 0 -y2 -y1 0 0 -y2 y3 -1 -y3 -y1 y2 =0. त्यानंतर ह्या सगळ्या व्हॅल्यूज आपण ह्या आणि ह्या टाकल्या. हा ट्रायंग्युलर फॉर्ममध्ये डिटर्मिनंट आणि ह्याचा डिटर्मिनंट काय असेल ट्रायंग्युलर फॉर्ममध्ये असल्यामुळं अबोव डायगोनल ऑल ओव्हर 0. डिटर्मिनंट ऑफ व्हॅल्यू ऑफ दिस डिटर्मिनंट इज द product of diagonal elements -1 into -y1 -y1 y2 up to -y1 y2 up to yn -1 -1 हे किती आहे y1 y1 y2 up to yn म्हणजे ह्या n-1 टर्म आणि ही एक म्हणजे -1 -1 n टाइम्स आहे -1 y1 n-1 टाइम्स आहे म्हणून y1 n-1 y2 n-2 टाइम्स तसं y3 n-3 असेल y3 n-3 अशी प्रत्येकाची डिक्रीज होईल. शेवटी yn-1चं पॉवर 1 असेल. हा झाला जॅकोबियन. त्यानंतर दुसरा जॅकोबियन काय असेल जॅकोबियन ऑफ u1 u2 u3 विथ रिस्पेक्ट टू x1 x2 x3. तो आपण याच्या नेक्स्ट याच्यात